गोव्याबद्दल मला असं वाटतं की अत्यंत हाकेच्या अंतरावर मला वेगळा देश असल्याचं जाणवतं. खरं तर इफ्फीमुळे असं झालं की एकतर जग माझ्यासमोर आलं. सिनेमा लोकांच्यापर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं, लोकांना सिनेमापर्यंत पोहोचावं लागायचं. आत्ता सिनेमा लोकांच्या घरात आहे, मोबाईलमध्ये. ती सिनेमा जर का गोष्ट व्यक्तिगत झाली तर खूप मोठी हानी आहे. माणसांना हॉर्डली 1 ते 2 मिनिटात नवीन रील बघायचं असतं, इतके पेशन्स आपले संपलेले आहेत. म्हणजे आपण वेगळ्या अर्थाने म्हटलं तर कसोटी ते T20 इथपर्यंत आपण आलोय. नमस्कार, गोमंतकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. इफ्फीमध्ये आपण यंदा अनेक लोकांना भेटलो, अनेकांशी गप्पा मारल्या, वेगवेगळ्या विषयावर चर्चा सुद्धा केली. आज मी तुम्हाला अजून एका व्यक्तीची भेट करून देणार आहे. माझ्यासोबत आहे मयूर कुलकर्णी. मयूरबद्दल सांगायचं तर मयूर एक फिल्म मेकर आहे. तो अनेक सिनेमांचं मोशन पोस्टर डिझाईन करतो. शिवाय NFDCच्या 2017 मध्ये स्क्रिप्ट लॅबमध्ये त्याची स्क्रिप्ट सिलेक्ट झाली होती. तर यंदाच्या इफ्फीबद्दल आणि ओव्हरऑल विषयांवर आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. मयूर, तुझं गोमंतकमध्ये खूप खूप स्वागत. जसं की मी आता म्हटलं मयूर की तू गेली अनेक वर्ष इफ्फीमध्ये येतोयस. बरोबर. इफ्फी सुरू झाल्यापासून तू इथे गोव्यात येतोस दरवर्षी. बरोबर. ॲज अ फिल्म मेकर तू इफ्फीकडे कसं बघतोस? ॲज अ फिल्म मेकर इफ्फीकडं ॲक्च्युली मी कुठल्याही फिल्म मेकिंगचं कन्व्हेन्शन शिक्षण घेतलेलं नाही, अकॅडमिक शिक्षण ज्याला आपण म्हणतो. त्यामुळे इफ्फी माझ्यासाठी एक प्रकारचं युनिव्हर्सिटी आहे खरं तर, की ज्यावेळी लोकांना ॲक्सेस नव्हतो, फिल्मचा ॲक्सेस नसतो. आणि मी बोलतो हे 2004चं ज्यावेळी इंटरनेट पण इतकं फास्ट नव्हतं, ना कुठले OTT प्लॅटफॉर्म होते, त्यावेळी जगभरातला सिनेमा आपल्याला बघायला मिळणं ही इतकी कठीण गोष्ट होती की त्यामुळं एक एकलव्यासारखं ज्याला शिकणं म्हणतो ना, अशा अनेक लोक वेगवेगळ्या राज्यातून इफ्फीमध्ये येत होती आणि मी पण त्यातला एक होतो. आणि त्यामुळं एक जगाचा कॅनव्हास काय असतं वर्ल्ड सिनेमाचा, ते बघण्यापासून ते एक ऊर्जा मिळण्यापर्यंत की आपल्याला नेमकं करायचं म्हणजे काय. कारण आपला आवाका फक्त आपल्या भाषेपुरता किंवा हिंदी सिनेमाच्या व्यावसायिक सिनेमापुरताच आपला असतो. पण याच्यापेक्षा मोठं एक जग आहे आणि त्याच्यामध्ये सिनेमा एक कला म्हणून काय आहे आणि कशा कशा प्रकारच्या सिनेमॅटिक गोष्टी म्हणण्यापेक्षा जगभरातल्या जगण्याच्या गोष्टी कशा सिनेमामध्ये येतात याची आपल्याला जाण नसते. तर इफ्फीमुळे असं झालं की एकतर जग माझ्यासमोर आलं. म्हणजे असं होतं की या स्क्रीनमधून त्या स्क्रीनमधून जाताना ही फ्लाईट ते टी फ्लाईट घेऊन मी दुसऱ्या देशात जातोय आणि तिथलं जग बघतोय, तिथल्या गोष्टी बघतोय, तिथल्या लोकांचं जगणं बघतोय. हे खूपच भारावून टाकणार होतं आणि तिथून पासून ते शिकणं सुरू आहे, ते आज काय सुरू आहे. याच इन्स्पिरेशनमधून मी 2011 साली भवताल नावाची शॉर्ट फिल्म केली होती, जी सायलेंट होती. आणि माझी फिल्म पूर्ण झाली आणि मला वाटलं की इफ्फीच्या प्लॅटफॉर्मवर होतंय का बघायला पाहिजे आपलं काहीतरी. आणि सुदैवाने इफ्फीच्या प्लॅटफॉर्म सिलेक्ट झाली. ती माझ्या शहरातली, कोल्हापूर शहरातली पहिली शॉर्ट फिल्म होती जी इफ्फीमध्ये सिलेक्ट झाली किंवा इंटरनॅशनली कुठे सिलेक्ट झाली. काही वर्ष मी इथे एक व्ह्युअर म्हणून येत होतो, प्रेक्षक म्हणून. आणि त्यानंतर माझी फिल्म जेव्हा स्क्रीनमध्ये लागली होती, मला आठवतं पॅरिसमध्ये फिल्म लागली होती आणि तो वेगळा एक्सपिरियन्स होता की आपली फिल्म लोक बघतात आणि ती लोक आपली नातेवाईक नाही आहेत, आपले मित्रमैत्रिणी नाही आहेत जे कोड कौतुक करणार आहेत. तर ते सिनेमाचं जाणतं प्रेक्षक आहे तो आणि वेगवेगळ्या राज्यातून आला आणि त्यांना फिल्म कशी कन्व्हिन्स होते, त्यांना फिल्म कशी आवडते, एंगेज करते का, हे बघणं खूप इंटरेस्टिंग होतं. असं म्हटलं जातं की तुझ्यामुळे एक शॉर्ट फिल्मचा वेगळा ट्रेंड सुरू झाला. तो ट्रेंड काय? ट्रेंड सुरू झाला असं काय, असं ट्रेंड सुरू करायचं म्हणून कोणी काय करत नसतं. पण मला असं वाटतं की त्याचा इम्पॅक्ट जेव्हा होतो लोकांच्यावर, तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याकडून काहीतरी असं घडायला लागलं की जे आता आधीपर्यंत कुठं घडलं नव्हतं. ज्या प्रकारच्या शॉर्ट फिल्म मी बघत होतो किंवा लोक बघतात, त्यामध्ये एक ढोबळपणे असं असतं की त्याचा परत आपल्या रेग्युलर सिनेमाचा त्याच्यावर इम्पॅक्ट असतो. म्हणजे मराठी असेल, कुठली रिजनल लँग्वेज किंवा हिंदी सिनेमाचा. आणि त्याच्यामध्ये असते कथा असते, एक गोष्ट आहे, त्या गोष्टीला आपण काहीतरी करून सांगतो. आणि शॉर्ट फिल्ममध्ये असं होतं की शॉर्ट फिल्म जर का चांगली करायची असेल तर काहीतरी सामाजिक विषय घ्यायचा. मग त्या वेळेचा सामाजिक विषय कुठला असेल तो तिथं मांडायचा. आणि काही सामाजिक विषय काळानुसार सुरू असतात, धर्म असेल, जातपात असेल. तर असा ट्रेंड असताना मला जे सुचलं ते मी असं ठरवलं की मला मांडण्याची पद्धत तशी नाही ठेवायची. मला कुठली गोष्ट नाही सांगायची आहे. माझ्या त्या शॉर्ट फिल्ममध्ये कुठली पात्र नव्हती म्हणजे जिवंत माणसांची पात्र नव्हती, तर निर्जीव गोष्टी होत्या. त्या निर्जीव गोष्टी एका मोठ्या गोष्टीला रिप्रेझेंट करत होत्या. तसंच मी ॲडव्हर्टायझिंग बॅकग्राऊंडचं आहे, माझं शिक्षण ते झालंय. त्यामुळं गोष्ट सांगताना एखादी गोष्ट तुम्ही जर इंटरेस्टिंगली सांगितली तर लोक पटकन स्वीकारतात. मग सांगणं तुमचं कदाचित कन्व्हेन्शन असू शकतं, पण मांडण्याची पद्धत वेगळी पाहिजे. या धर्तीवर मला सुचताना जसं सुचलं ते, किंवा माझा तसा पिंड थोडासा प्रायोगिक पद्धतीचा आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ह्या रेग्युलर लिनियर वाटणं आपण नाही करायचं आहे. आणि मग त्या प्रकारची शूट झाली आणि त्यामुळे कदाचित असू शकते की अशा प्रकारची फिल्म असू शकते, अशा प्रकारे पण एखादी गोष्ट सांगता येऊ शकते, एखादा मेसेज देता येऊ शकता.
हे लोकांना नवीन वाटलं आणि त्याच्यानंतर लोकांनी तो ट्रेंड सेट म्हणून स्वीकारला आणि की अशा प्रकारची पण फिल्म होऊ शकते अशाने बऱ्याच जणांनी ते घेतली असं मला वाटतं. इफ्फी म्हटलं की सिनेमा, जगभरातले सिनेमे इथे आपण पाहतो, बरोबर. पण सिनेमा बघण्यासाठी सुद्धा एक दृष्टी लागते. सो तू सिनेमा कसा बघावा याचे वर्कशॉप घेतोस, तू सिनेमाकडे कसं बघतोस? सिनेमाकडे मी कसं, मला वाटतं प्रत्येक जण माणूस सिनेमाकडे बघत असताना त्याच्या आयुष्यात जो सिनेमा घडलाय त्याच्यातून त्याची जी नजर तयार झाली आहे ना त्याच्यातून सिनेमा बघतो. आणि ती जी नजर आहे ती नजर त्या वेळेनुसार आपण जेव्हा इतका सिनेमा स्वीकारत जाऊ आणि डोळसपणे बघू तशी नजर ती डेव्हलप होत जाते. बऱ्याच वेळा असं असतं की बऱ्याच वेळा आपले समज असतात काहीतरी आधीच्या आयुष्यातले, ते समज सिनेमा बदलतो. क्लोजिंग फिल्म होती द चाइल्ड नावाची युरोपियन फिल्म, आणि ती फिल्म बघितल्यानंतर मला अजिबात आवडली नव्हती, अजिबात आवडली. म्हणून कशासाठी मी थांबलेलं क्लोजिंग फिल्मला. आणि पण तिथून गेल्यानंतर त्या फिल्मला माझा आठवडाभर पाठ सोडला नाही. आणि त्याच्यानंतर मी फिल्म ज्यावेळी ती बघितली आणि त्याच्यानंतर तर माझ्या बेस्ट फिल्ममध्ये ती आहे. कारण की कदाचित आपल्याला आपली समज त्यावेळी तशी नसते, आपण वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये बघत असतो, पण ती फिल्म पाठ सोडत नाही आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला परत आयुष्य पण आपल्याला जे शिकवत असतं ते परत सिनेमात बघतो आपण. आणि मग आपल्याला कळतं की किती सत्याच्या जवळ जाणारी गोष्ट फिल्ममेकर मांडतोय हे कळायला आपल्याला आपल्या आयुष्यातलं सत्य समजायला लागतं. मुळात फिल्म बघण्यासाठी जे बेसिक गोष्टी लागतात कुठल्याही, त्या गोष्टी निर्माण करण्याचं काम मी करतो असं वाटतं मला. नजर प्रत्येकाची आहे. म्हणजे उदाहरणार्थ म्हणजे आजचा जमाना हा रील्सचा आहे. माणसांना हार्डली 1 ते 2 मिनिटात नवीन रील बघायचं असतं, इतके पेशन्स आपले संपलेले आहेत. म्हणजे आपण वेगळ्या अर्थाने म्हटलं तर कसोटी ते T20 इथपर्यंत आपण आलोय, इतकी आपल्याला गडबड आहे. तर मला असं वाटतं की हा सिनेमा बघायचा असेल त्याच्यामध्ये तुम्हाला कधी मिनिंगफुल सापडणार आहे तर तुमच्याकडे प्रचंड पेशन्स असायला पाहिजे. की 1.5 तास समोरचं जे घडतंय ते बघायचे आपल्याला पेशन्स नाहीये. आणि आपल्याला मूळचं आपलं जे बाय DNA आपण ज्या प्रकारचे सिनेमे बघतो ते अत्यंत वेगवान, मारधाड करणारे, गाण्यांचे असे सिनेमा असतात. ते सगळं बाजूला ठेवून पेशन्सनं सिनेमा बघणं, डोळसपणे बघणं, किंवा त्या सिनेमात घडणाऱ्या देशामध्ये असणारी राजकीय पार्श्वभूमी, सामाजिक पार्श्वभूमी ती समजून घेणं, त्याच्यानंतर ती आपण रिकॉल करून बघतो का की आज पॅलेस्टाईनमध्ये काय सुरू आहे. त्याचा सिनेमा असेल तर पॅलेस्टाईनचं राजकारण आपल्याला माहित असतं का, वर्ल्ड वॉरचा सिनेमा बघताना माहिती असतं का नेमकं काय, याचा जेव्हा आपण शोध घेतो ना सिनेमा, मला असं वाटतं की फक्त ते 1.5 तास तिथं आपण बघतो, पण तिथून बाहेर पडल्यानंतर तो सिनेमा आपल्याला वेगळ्या जगात घेऊन जातो. तिथं आपण कुठं कुठं जातो, तिथं तो सिनेमा सुरू असतो. तर मला असं वाटतं अशा ज्या जाणीव आहेत, ज्या हे करायचं काम मी करतो. सिनेमा कसा बघा शिकवणं हे खूपच थेट होईल, मला ते योग्य वाटत नाही. की प्रत्येकाचा आपला आपला चॉईस असतो, पण समज ही गोष्ट माझ्यामध्ये सामान्य सगळीकडे समान असते. आणि पेशन्स, अर्थात पेशन्स हा खूप आत्ताचा घडीला पेशन्स हा खूप मोठा विषय आहे. कारण की 1.5 तास किंवा 3 तास एखादी फिल्म बघणं जी तुम्हाला टिपिकली एंटरटेन करत नाहीये अशी बघणं, याची लोकांचे पेशन्स नाहीये. आता गेली 19-20 वर्ष तू गोव्यात येतोस इफ्फीसाठी. बरोबर. तुला या 20 वर्षांमध्ये हा प्रवास किंवा इफ्फीमध्ये काय बदल जाणवलेत तुला? एक न झालेला बदल सांगतो पहिल्यांदा. तो म्हणजे इफ्फीचं कायम नियोजनामध्ये काहीतरी घोळ असतात. हा कधीच न बदलणारी गोष्ट आहे. दरवर्षी काहीतरी नवीन नियोजनाचे प्रॉब्लेम आलेले असतात, ते कम्प्लीट कधीच होत नाहीये. 1-1, 1.5 तास रांगेत राहून त्या मधल्या पॅसेजमध्ये बसून फिल्म बघितलेली आहे इथं. अशा 6 फिल्म बघितल्यात. आज हार्डली 3 फिल्म बघताना सुद्धा खूप त्रास सहन करावा लागतो. इतकी टेक्नॉलॉजी आपली पुढे येऊन सुद्धा, तिकिटिंग वगैरे सगळं केलंय सुद्धा. खूप त्यात एरर्स का राहतात ते मला कळत नाहीये, कारण हे वर्षभर करायचं काम असतं. तरी पण दुसरी अशी गोष्ट चालली की आज इफ्फीला लोक येतात, त्याच्यामध्ये गोव्याचा खूप मोठा भाग आहे आज ठिकाण म्हणून. पण इफ्फी सारखा फेस्टिवल आजही सुरू आहे, याचं खूप आश्चर्य वाटतं की त्याला लोक प्रतिसाद देतात. कारण 20 वर्षापूर्वीची गोष्ट वेगळी होती. सिनेमा लोकांच्यापर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं, लोकांना सिनेमापर्यंत पोहोचावं लागायचं फेस्टिवलच्या रूपानं किंवा अन्य रूपानं. आत्ता सिनेमा लोकांच्या घरात आहे, मोबाईलमध्ये. ओके, तर आज समजा मूवी सारखा आपण प्लॅटफॉर्म बघितलं तर मूवी ह्या ज्या वर्ल्ड सिनेमाच्या सगळ्या फेस्टिवल तुम्ही वर्षभर करू शकता. इतक्या फिल्म मूवीच्या OTT ह्याच्यावर आहेत, बाकीचे नेटफ्लिक्स वगैरे तर गोष्टी आहेत. असं असताना लोक इथून सिनेमा बघतात, याचं एक खूप मोठं कारण असं मला की सिनेमा बघणं ही सामूहिक गोष्ट आहे असं मला वाटतं. जेव्हा आपण थिएटरमध्ये येतो आणि ओळखीची अनोळखी अशी आज 1000 माणसं किंवा 500 माणसं सिनेमा बघतात, त्यावेळी त्या सिनेमाकडे असणारा फोकस, त्या सिनेमाकडे असणारी त्या माध्यमाची रिस्पेक्ट जी असती ती खूप मोठी असते. आणि मला असं वाटतं तीच पोच पावती त्या डिरेक्टरला हवी असती की मला तुम्ही सिरियसली काहीतरी घ्या आणि बघा, मी काहीतरी मांडायचा प्रयत्न करतोय. आवडून एवढा हा खूप नंतरचा विषय आहे. तर समूहानं असणारी गोष्ट जी आहे ती बाजूला होत सिनेमा हा एक व्यक्तिगत पातळीवर यायला लागलेला आहे.
आज अनेक मी मित्र बघतो जे सबटायटलचा सिनेमा सुद्धा मोबाईलवर बघतात. मला अजून कळलं नाही की ते एक्सपिरियन्स कसा घेतात ते, कारण सिनेमा ही एक्सपिरियन्सची अशी गोष्ट आहे की जी त्या थिएटरसाठीच क्रिएट केलेली आहे. तर मोबाईलवर बघण्याचा सिनेमा हा व्यक्तिगत अनुभव झाला, पण तो व्यक्तिगत अनुभवाची गोष्ट नाही असं मला वाटते. सिनेमा ही समूहानं बघायची गोष्ट आहे, त्याच्यावर चर्चा करायची गोष्ट आहे, आणि समूहानं किंवा एकत्र आल्यानंतर जे आपल्यात बदल घडतात आणि जे आपल्यात बदल घडल्यानंतर जे सामाजिक बदल घडतात, हे करण्यामध्ये भारतात 2च गोष्टी माहीर आहेत, क्रिकेट आणि सिनेमा. आणि ती सिनेमा जर का गोष्ट व्यक्तिगत झाली तर खूप मोठी हानी आहे या देशाची असं मला वाटते. लोक एकत्र आली पाहिजेत, त्यांनी एकमेकाला भेटलं पाहिजे. आणि फक्त इथं सिनेमाच घडतो असं नाही आहे, अनेक वेगळ्या प्रांतातील लोक एकत्र येतात, इथं गप्पा मारतात, बोलतात, अनेक प्रकारचं ह्युमन इंटरॅक्शन होतं आणि वेगळी नाती क्रिएट होतात. हे सगळं ह्या एका ठिकाणी घडतं. जसं पूर्वी आपण म्हणू की यात्रेत घडायचं एखाद्या, तरी फक्त यात्रा देवाची नसायची, तर त्याच्यामध्ये अनेक गोष्टी असायची, इकॉनॉमिक्स असायचं. सध्याचं जे फिल्म सिलेक्शन आहे इफ्फी मधलं, त्याबद्दल तुला काय वाटतं? तुम्ही समजा 30 फिल्म बघितल्या तर तुम्हाला एक 7 ते 8 फिल्म असतात जे तुम्हाला कायम लक्षात राहतात, आणि 2 ते 3 फिल्म असतात जे आपल्याला लाईफ टाईम आवडतात, आणि काही आपल्या मेमरीतून जातात. हा सरासरी तोच आहे. फक्त कसं होतं, परत ते सिलेक्शन करणारी लोक असतात, त्यांचे परत चॉईसेस असतात. त्यामुळे मला समजा माझी जी चॉईस एखाद्या ह्या सिनेमांची आहे, अशा प्रकारे सिनेमांची आहे, तर त्यावेळी ती मॅच होईलच असं नाहीये. तेव्हा मला असं वाटतं की तो फक्त नियोजनाचा भाग आहे, पण इन ॲव्हरेज हा रेशो कायमच राहतो असं मला वाटतं. ओके, आता तू म्हटलास ना की हा फेस्टिवल असेल, हा प्लॅटफॉर्म असेल, इकडे खूप काही देतो. सो ॲज अ ह्युमन बिंग आणि ॲज अ फिल्म मेकर, तुझी इफ्फीतली सगळ्यात जास्त आवडती गोष्ट, एखादी आठवण, किंवा तुला इफ्फीने काय दिलं, काय सांगशील त्याबद्दल? सिनेमातला मित्र म्हणतो ज्याला आपण, म्हणजे मित्र असतात आपले, पण सिनेमातला मित्र येतो, आणि जेव्हा 2 मित्र किंवा 4 मित्र इथे सिनेमा बघतात तेव्हा त्यांच्या सिनेमाची चर्चाच असते. अशी चर्चा ते बाहेर गेल्यानंतर त्यांच्या आयुष्यात करत नाही. तसं खूप मित्र दिले मला, खूप मित्र दिले, ते वारंवार भेटतात. हा एक माहोल आहे, तो माहोल कुठे रिप्लेस करू शकत नाही. या सिनेमानं जे मला एक सततची ओढ लावली आहे, तर म्हणून मी 20 वर्ष त्या ओढीत अजून आहे. असं नाही वाटत की ठीक आहे आता झाला, मला सिनेमा समजलाय किंवा मला सिनेमा बघितलं, कोणी मला घरी पण बघू शकतो सिनेमा, असं होत नाही. तर आणि इतर फेस्टिवल पण मी अटेंड करतो, किंवा कोल्हापूरमध्ये आम्ही स्वतः फेस्टिवल इंटरनॅशनल ऑर्गनाईज करतो. पण शेवटी इफ्फीचं एक स्वतःचं महत्त्व आहे, आणि त्याचा युनिकनेस आहे, तो कुठे पुसला जाऊ शकत नाही. इफ्फी गोव्यात होतं दरवर्षी, आता परमनंट हे स्थान येतलं. गोव्याबद्दल तुला काय वाटतं? गोव्यातली एखादी छानशी आठवण, एखादं आवडतं ठिकाण? गोव्याबद्दल मला असं वाटतं की अत्यंत हाकेच्या अंतरावर मला वेगळा देश असल्यासारखं जाणवतं खरं तर. कारण की इथं आल्यानंतर इथली लोक, मुळात इथं ज्याला वर्ल्ड सिनेमा आवडतो ना, त्याला युरोप आवडतं असं माझं म्हणणं आहे. कारण मला व्यक्तिगत युरोप आवडतं, आणि युरोपची नाळ किंवा मुळे इथं रुजलेले आहेत. इथं आल्यानंतर असं वाटतं की पटकन काही किलोमीटर अंतरावर आपण वेगळ्या देशात आलोय. मी गोव्यात खूप फिरत नाहीये अजिबात. मी आलो की फक्त सिनेमा बघतो, आणि मला तिथंच माझं सगळं ट्रॅव्हल होतं. पण त्या अर्थानं मला असं वाटतं की गोवा फुलफिल करतो. दरवर्षी असं वाटतं की एक वर्षातून एकदा तरी गोव्यात यावं, इफ्फीच्या निमित्ताने, कुठल्या निमित्ताने. हा परत ह्या गोष्टी, म्हणजे मला आता इतक्या वर्षात मला खरं तर माझं शहर आणि पणजी ही सिटी ही इतकी जवळची की मला आता इथं गल्ली पाठ आहे खरं तर. येस, तुझ्याशी गप्पा मारून आम्हाला खूप छान वाटलं. थँक्यू. इफ्फी आणि सिनेमा याच्या मधल्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला समजल्या, आणि आम्हाला वेळ दिलास, आमच्याशी गप्पा मारल्यास, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. थँक्यू.